खवय्यांची दुनिया या रेसिपी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पुरणपोळीची रेसिपी। सर्वात आधी आता आपण साहित्य बघून घेऊया। एक मोठी वाटी चणा डाळ घेतलेली, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, हळद आणि सुंठ पावडर। आपण जी ही एक वाटी डाळ घेतली आहे तिला अशी ओतून आपले जे जेवणाचं तेल आहे ते लावून घेऊया। थोडंसंच टाकायचं, असं एकसारखं सर्व डाळीला लावून ठेवायचे। कुकर आता गॅसवर ठेवलाय, त्याच्यात आता पाणी ओतून एक उकळा काढून घ्यायचा आहे त्याला। हे बघा, असा पाण्याला उकळा आलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये कलरसाठी थोडी हळद टाकणार आहोत आणि मीठ थोडंसं। मीठ याच्यासाठी की आपली डाळ पटकन शिजेल। ही तेल लावून ठेवलेली डाळ ती पण त्याच्यात ऍड करूया। आता चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया सर्व। आता झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया। कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया। हा एक बाउल घेतलेले पीठ आहे। ही हळद, थोडासा कलर येण्यासाठी, मीठ, हे सर्व मिक्स करून घेऊया। आधी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया। थोडा घट्टसरच गोळा मळायचा आहे। हे बघा, एवढं मऊ करायचं आहे आपल्याला। जास्त घट्ट नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही करायचे, एवढं मऊ ठेवायचं आहे। आपलं पीठ मळून झालेलं आहे व्यवस्थित। आता पीठ चांगलं मऊ आणखी होण्यासाठी आणि पोळ्या चांगल्या येण्यासाठी आपण हा पिठाचा गोळा आहे तो असा पाण्यात ठेवणार आहोत। त्यामुळे ते आणखी सॉफ्ट होईल पीठ आणि पोळ्या एकदम छान येतील। साधारण 15 मिनिटांनंतर पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे। आता परातीमध्ये काढून घेऊया, थोडं मळून घेऊया चांगलं व्यवस्थित। हे बघा कसं मस्त भिजलंय। तेल लावून घ्यायचे थोडं, त्यामुळे ते आणखी चांगलं मऊ होईल। हे बघा, पीठ आपलं रेडी झालं, एकदम मऊ झालेलं आहे। हे पाहू शकता, डाळ आपली मस्त शिजली। आता याच्यातलं पाणी आपल्याला सर्व काढून घ्यायचे। आता आपण डाळीतलं पाणी काढून घेऊया। अशी एक जाळी ठेवलेली आहे मी, त्याच्यात हे सर्व पाणी काढून घ्यायचे। असं पूर्ण पाणी काढून घ्यायचे। थोडा वेळ अशीच ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं पाणी पूर्ण जाळीमधून खाली येईल। हे बघा, डाळीमधलं पूर्ण पाणी नितळलेलं आहे आपलं। आणि हो, हे पाणी आपल्याला टाकायचं नाहीये, याची कटाची आमटी बनवायची आहे। कटाची आमटी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, वरती आय बटन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे, व्हिडिओ नक्की बघा। आता आपण पुरण बनवून घेऊया। पॅन थोडा गरम होऊ द्या।
ही आपण जी डाळ काढलेली आहे त्याला ह्याच्यात परतून घ्यायची. त्याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला तिला परतायचे. पूर्ण पाणी सुकवायचे डाळीमधलं. तुम्ही बघू शकता आपली डाळ किती मस्त शिजली आहे, एकदम स्मॅश झाली ती. हे बघा आपली डाळ पूर्ण अशी ड्राय झालेली आहे, त्याच्यातलं पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे. आता आपण जो अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे तो सर्व मिक्स करून घेऊया याच्यात. आणि एकसारखं हलवत राहायचं त्याला, म्हणजे तो सर्व डाळीमध्ये मिक्स होईल. गूळ थोडा वितळ आहे त्यामुळे थोडंसं आपलं पुरण पातळ झालंय थोडंसं. थोडा कुठे कुठे राहिला तो असं आपण उलट्याने मोडून घ्यायचा आहे गूळ. पुरण आपलं रेडी झालेलं आहे. आता याला 10 मिनटं असंच थंड होऊन द्यायचे, जास्त पण नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचे. आता आपण पुरण वाटून घेऊया. बाजारामध्ये पुरण वाटायचं भांडं पण भेटतं, पण मी या जाळीमध्ये वाटून घेते कारण याच्यामुळे पटकन पण होतं वाटून आणि टेक्स्चरही खूप छान येतं. तुम्हाला आता मी दाखवते कसं करते मी ते. तुम्ही पण घेऊन या आणि नक्की ट्राय करा. हे बघा, असा पेला घ्यायचा आहे आणि पेल्याच्या साहाय्याने असं प्रेस करायचे. पटकन होतं हे पुरण वाटून. एक 10 मिनिटातच आपलं पुरण वाटून होतं, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, असं आपलं पुरण एकदम बारीक, म्हणजे मिक्सरला किंवा पुरण वाटपाच्या भांड्यामध्ये पण एवढं बारीक होणार नाही, एवढं याचं बारीक टेक्स्चर येतं. हे बघू शकता. असंच मी आता सर्व पुरण वाटून घेते. हे बघा, आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये सुंठ पावडर टाकून घेऊया, ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुंठ पावडर आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण याच्या पुरणपोळ्या लाटून घेऊया. हे बघा, आपलं पुरण आणि पीठ तयार आहे. सर्वात आधी आपण एक पिठाचा गोळा घेऊया. हा बघा, एवढा गोळा घेतलेला आहे मी. त्याला सुक्या पिठामध्ये थोडंसं हे करूया, त्याची अशी वाटीसारखी बनवून घेऊया. हे बघा, अशी वाटी बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये मी एवढं पुरण आता भरून घेणार आहे. सर्व बाजूने असं बंद करत आणायचे, असं फिरवत राहायचे. हे बघा, आणि हे राहिलेलं असं दाबून घ्यायचे. आता सुक्या पिठामध्ये थोडं बुडवायचे, त्याला असं एकसारखं दाबून घ्यायचे, म्हणजे पुरण आपलं सर्व साईडला पसरेल, एकाच ठिकाणी राहणार नाही. सर्व बाजूने आपलं पुरण व्यवस्थित पसरलेलं आहे. आणि हलकी हाताने अशा पोळी आपल्याला लाटून घ्यायची एकसारखी. हे बघा, आपली पोळी तयार झालेली आहे. आता आपण ही पोळी भाजून घेऊया. थोडासा गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही करायचं. असे बबल आले ना वरती की आपल्याला पोळी पलटी करून घ्यायची. आता आपण साजूक तूप लावून घेऊया सर्व पोळीला व्यवस्थित. गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या साईडवरून पण आपण साजूक तूप लावून घेऊया एकसारखं. आपली पुरणपोळी आणि कटाची आमटी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. घरच्या घरी बनवा, सहपरिवार खा आणि आनंदी रहा.